लीगल अवेअरनेस वेब सिरीजच्या 10व्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे। जे दर्शक हा भाग पहिल्यांदाच बघतायत त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राइब करावा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नये। आजचा आपला विषय आहे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट 2005 म्हणजेच घरगुती हिंसाचाराचा कायदा आणि महिलांना मिळणारं संरक्षण। गोष्ट आहे चेन्नई मधल्या पार्वतीची। 45 वर्षीय महिला स्वयंपाक करून स्वतःचं पोट भरते। कोरोना काळामध्ये नोकरी गेली आणि दारुडा आणि व्यसनी नवऱ्याला दारूसाठी पैसे मिळेनासे झाले म्हणून त्याने तिचा छळ सुरू केला, मारायला सुरुवात केली। त्यापासून बचावासाठी ती रस्त्यावर पडायला लागली। रस्त्यावर ती गेल्यावर पोलीस तिला पकडून परत घरामध्ये डांबायला लागले की जे काय आहे ते तू घरामध्ये जा। आणि अशा रीतीने या छळाच्या कहाण्या वाढतच चाललेल्या आहेत। कोरोना काळामध्ये राष्ट्रीय महिला आयोगाकडे एकूण 587 तक्रारी आलेल्या आहेत। लक्षात घ्या, देशामध्ये फक्त 1/3 महिला व्हॉट्सअप वापरतात। या अर्थाने घरगुती हिंसाचाराची ही व्याप्ती ह्याच्या किमान तिप्पट आहे हे आपल्या लक्षात येतं। अत्यंत गंभीर प्रश्न असल्यामुळे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट काय आहे आणि त्याच्या तरतुदी संरक्षण कुठलं आहे महिलांनी समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे। या कायद्यानुसार हिंसाचाराच्या व्याख्या 4 प्रकारच्या आहेत। सगळ्यात पहिली म्हणजे शारीरिक हिंसा, म्हणजे महिलेला जेव्हा पती किंवा लिव्ह इन रिलेशन मध्ये राहणाऱ्या महिलेला तिचा जोडीदार शारीरिक इजा करतो, मारतो, लाथा मारतो, थपडा मारतो आणि तिच्या आरोग्याला धोका पोहोचवतो, त्याला शारीरिक डोमेस्टिक व्हायलन्स मधली हिंसा समजली जाते। दुसरी आहे लैंगिक अत्याचार किंवा लैंगिक हिंसा, म्हणजेच त्या महिलेशी जबरदस्तीने संबंध ठेवणे, तिला अश्लील साहित्य दाखवणे, नको असलेल्या पद्धतीने जबरी संभोग करणे किंवा अनैसर्गिक पद्धतीने संभोग करणे, या सगळ्या पद्धतींना डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली व्हायलन्स असं म्हटलं जातं। तिसरं आहे मौखिक किंवा इमोशनल व्हायलन्स। मौखिक किंवा इमोशनल व्हायलन्स म्हणजे महिलांना टोमणे मारणे, शेरेबाजी करणे, एखाद्या महिलेला मुलं होत नसतील तर तशी शेरेबाजी करणे, एखाद्या महिलेने हुंडा आणला नाही तर त्याबद्दल तिचा छळ करणे, त्याचप्रमाणे तिला इमोशनल ब्लॅकमेल करणे। आपल्या आवडीच्या मुलाशी तिने लग्न करायला मागत असेल तर तिचं लग्न भलत्याच माणसाशी व्हावं म्हणून घरची माणसं तिला इमोशनल ब्लॅकमेलही करतात, आत्महत्येच्या धमक्या देतात। याला देखील डोमेस्टिक व्हायलन्स असंच संबोधलं गेलेलं आहे। चौथा प्रकार आहे तो आर्थिक अत्याचार किंवा आर्थिक हिंसा, म्हणजे महिला ज्या अर्थार्जनासाठी घराबाहेर पडतात त्यांना बंदी करणे किंवा त्यांचं अर्थार्जन बंद करणे अथवा त्यांचा पगार असेल, त्यांची जी काही कमाई असेल ती त्यांच्याकडनं काढून घेणे, त्यांच्याकडनं संपत्तीत त्यांचा जो अधिकार असेल तो त्यांना नाकारणे किंवा त्यांच्या संपत्तीची स्त्रीधनाची विल्हेवाट लावणे, अशा पद्धतीने महिलांना जर त्रास देत असेल तर त्याला व्हायलन्स, डोमेस्टिक व्हायलन्स असं म्हटलेलं आहे। आणि त्याच्या संबंधित ती महिला मॅजिस्ट्रेटकडे तक्रार करू शकते। मॅजिस्ट्रेटकडे जाण्यापूर्वी तिला प्रोटेक्शन ऑफिसरकडे आणि सेवादायी संस्थेकडे जावं लागतं। प्रोटेक्शन ऑफिसर दर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असा राज्य सरकारने नेमलेला असतो। त्याचप्रमाणे महिलांच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था असतात, सेवादायी संस्था, त्यांची देखील नोंदणी केलेली असते। त्यांच्याकडे महिला जाऊन आपली तक्रार मांडू शकतात आणि ती त्यांची तक्रार मॅजिस्ट्रेट पुढे नेण्याचं काम हा प्रोटेक्शन ऑफिसर करतो, त्यांना वैद्यकीय मदत देतो। त्याच्यानंतर 3 दिवसाच्या आत तो खटला सुनावणीला येतो आणि 60 दिवसाच्या आत हा खटला निकालीही निघतो। त्यामुळे महिलेला ताबडतोब न्याय मिळण्याची आशा या कायद्यामध्ये निश्चित आहे। या कायद्यातील कलम 17 नुसार प्रत्येक महिलेला स्वतःच्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहे। ज्या घरामध्ये ती आणि तिचे जोडीदार राहत होते किंवा राहतात त्या सामायिक घरामध्ये राहण्याचा तिचा अधिकार या कायद्याने मान्य केलेला आहे। कलम 18 नुसार न्यायालय महिलेसाठी प्रोटेक्शन आदेश काढू शकतं, म्हणजे तिच्या संरक्षणाचा आदेश येतं। एकदा न्यायालयाने हा आदेश दिल्यानंतर त्या महिलेच्या जवळ तिचा पती किंवा पतीचे नातेवाईक अथवा तिचा जोडीदार लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असेल तर तिचा जोडीदार किंवा जोडीदाराचे कोणी नातेवाईक जाऊ शकत नाही। यामुळे त्या महिलेची शारीरिक आणि मानसिक हिंसेपासून त्या महिलेचा बचाव होतो। कलम 19 नुसार त्या महिलेला निवासाचा अधिकार आहे आणि निवासाचा आदेश न्यायालय देऊ शकतं। निवासाचा आदेश दिल्यानंतर त्यांच्या शेअर्ड अकोमोडेशन म्हणजे त्यांच्या सामायिक घरामध्ये तिला परत जाऊन राहता येतं। ते घर कोणाच्याही मालकीचं असलं तरी तिला तिथे राहण्याचा अधिकार या आदेशामुळे प्राप्त होतो आणि तिला जर त्या घरात ठेवायचं नसेल तर नवऱ्याला तिला तसंच दुसरं घर घेऊन द्यावं लागतं। त्यासाठी जो काही खर्च असेल तो त्या नवऱ्याला करावा लागतो। कलम 20 नुसार त्या महिलेला आर्थिक मदत मिळते, ज्याला मॉनिटरी रिलीफ म्हणतात। ती मदत ह्या कलम 20 नुसार त्या महिलेला मिळते। यामुळे त्या महिलेचं भरण पोषण होतं, तिच्या मुलाबाळांचं भरण पोषण होतंच, तिला वैद्यकीय मदतही मिळू शकते
आणि पतीने ते पैसे तिला दर महिन्याला द्यावे म्हणून पतीच्या पगारावरही टाच आणली जाते. तिच्या पगारातनं पैसे दर महिन्याला कापून थेट महिलेच्या खात्यामध्ये जमा केले जातात. कलम 21 नुसार महिलेला मुलांचा अधिकार मिळावा असा आदेश न्यायालय देऊ शकतं. तर कलम 22 मध्ये त्या महिलेला झालेल्या शारीरिक आणि मानसिक छळापोटी काही एक रक्कम आर्थिक कॉम्पेन्सेशन किंवा नुकसान भरपाई देखील न्यायालय देतं. कलम 23 नुसार इंटरिम आदेश किंवा एक्स पार्टी आदेश दिला जातात. म्हणजे उद्या नवरा किंवा जोडीदार जर न्यायालयात आले नाही तर एकतर्फी आदेशही न्यायालय देऊ शकतं. अशा पद्धतीने तक्रार अर्ज मिळाल्यानंतर हे न्यायालय 3 दिवसांमध्ये सुनावणी सुरू करतं, 60 दिवसांमध्ये निकाल देतं आणि त्या महिलेला न्याय मिळण्याची हमी या कायद्यामध्ये आहे. आपण जर बघितलं तर या कायद्यामध्ये नवऱ्याला किंवा जोडीदाराला घरगुती हिंसेसाठी शिक्षेची सोय नाहीये. याचं कारणच असं आहे की या कायद्याने नवऱ्याचं हिंसात्मक वर्तन सुधारावं, तशी संधी त्याला मिळावी अशी कायद्याची इच्छा आहे. विवाह विच्छेद होऊ नये, विवाह विच्छेदापर्यंत त्यांचे एकमेकांशी भांडणं किंवा वाद जाऊ नयेत म्हणून यासाठी केलेली ही योजना आहे. आणि अशा पद्धतीची संधी मिळाल्यानंतर अनेक संसार मार्गी लागल्याचंही दिसतंय. त्याच्यामुळे या कायद्याच्या कडे जाण्याचं कुणीही टाळू नये. ज्यांना कुणाला शारीरिक आणि मानसिक हिंसेला तोंड द्यावं लागत असेल त्यांनी या कायद्याचा जरूर उपयोग करावा. आपण बघितलं की आपल्या देशामध्ये अनेक पुरोगामी कायदे केले जात आहेत. सतीचा कायदा सुरुवातीला आला, परंतु तरी देखील ब्राईड बर्निंग आजही चालूच आहे. बालविवाह कायदा आपण केला आणि बालविवाहावर बंदी आणली, तरी पण प्रौढ विवाह करणाऱ्या मुलींना स्वतःचा जोडीदार मात्र निवडण्याची आपण मुभा देत नाही. अशा मुलीने जर आपला जोडीदार निवडला तर तिला ऑनर किलिंगला सामोरं जावं लागतं. जात आणि धर्माच्या बाहेरचा जोडीदार निवडण्याचा तिला आजही अधिकार मिळत नाही. ढोल नारी पशु हे सब ताडण के अधिकारी अशा पद्धतीचा बुरसटलेल्या मध्यम युगीन मानसिकतेतनं आपण आजही बाहेर आलेलो नाहीये. त्यामुळे स्त्री पुरुष समता ही आजही मैलोगणती दूर आहेत आणि डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट नुसार ह्या दोघांच्या मध्ये पुन्हा एकदा चांगले संबंध स्थापित व्हावे यासाठी समुपदेशक, प्रोटेक्शन ऑफिसर आणि न्यायालय काम करतंय. त्यामुळे या कायद्याचा फायदा, या कायद्याकडे जाण्यास कोणीही लाजू नये अथवा कोणीही कमीपणा मानू नये. आजचा हा माझा भाग तुम्हाला आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका.